students, welcome in the first lecture of halogen derivatives. Dear students, from today we are going to start chapter number 10, which is halogen derivatives, and it is having the weightage of 4/6 marks. Now, first of all, we have to see the definition of halogen derivatives. Halogens, we all are familiar. They are those compounds which are represented as X, and the different examples of the halogens, they may be fluorine, chlorine, bromine and iodine. आता आपल्याला हॅलोजन डेरिवेटिवची डेफिनेशन बघायची आहे. ज्यात आपण म्हणतो की हॅलोजन्स हे काय असतात, तर ते ग्रुप नंबर 17 चे एलिमेंट्स आहेत, ज्यात आपण फ्लोरिन, क्लोरिन, ब्रोमिन, आयोडीन यांचा समावेश करतो. नाउ वी नो दॅट डेरिवेटिव्स आर द कंपाउंड्स विच आर डिराइव्ड फ्रॉम द ओरिजिनल कंपाउंड विथ रिप्लेसमेंट ऑफ वन ऑर मोर हायड्रोजन ॲटम्स. मग डेरिवेटिव हा एक नवा कंपाउंड असतो जो ओरिजिनल कंपाउंडमधनं आपण एक किंवा त्यापेक्षा जास्त हायड्रोजन रिप्लेस करून एखादा फंक्शनल ग्रुप तिथे अटॅच करत असतो. नाउ द होल नेम फॉर द चॅप्टर इट शुड बी हॅलोजन डेरिवेटिव्ज ऑफ द हायड्रोकार्बन्स. नाउ ऑल ऑफ वी आर फॅमिलियर विथ द हायड्रोकार्बन्स. दे आर द कंपाउंड्स विच आर हॅविंग द डिफरंट एलिमेंट्स विच आर ओनली टू, दॅट इज हायड्रोजन अँड द कार्बन. Now what are the different hydrocarbons, examples of the hydrocarbons? We may say that the hydrocarbons, if we are going to consider, they are alkanes, alkenes and alkynes. आपण समजा ॲलिफॅटिक हायड्रोकार्बनचे एक्झाम्पल घेतले तर आपण तीन एक्झाम्पल घेतो, अल्केन्स, अल्किन्स आणि अल्कलाइन्स. वेर ॲज इफ वी आर गोइंग टू कन्सिडर वन मोर टाईप, देन दे विल बी द ॲरोमॅटिक कंपाउंड. सो हिअर we are saying that all these are the different examples of the hydrocarbons where we are going to replace one or more hydrogen atom from these hydrocarbons, and we are going to have the attachment of the halogen in those compounds, and we will get the halogen derivatives of the hydrocarbons. So we may consider the halogen derivatives of alkanes, we may consider the halogen derivatives of alkenes, alkynes or the aromatic compounds. So here we are saying that the different derivatives which are obtained by replacement of one or more halogen atom from the hydrocarbon, they may be called as halogen derivatives of the hydrocarbons. Okay, now when we are going to talk about the different type of the derivatives of the hydrocarbons, then again those halogen derivatives, they are further subdivided into number of classes depending on the number of halogen atoms. If we are going to replace only one hydrogen of the hydrocarbon by the halogen, then the compounds are called as monohalogen derivatives. Monohalogen, dihalogen, trihalogen असं आपण त्यांचं क्लासिफिकेशन करतोय. ज्यात आपण म्हणतोय की मोनो हॅलोजन डेरिवेटिव्स आर दोज कंपाउंड्स वेअर वी आर गोइंग टू रिप्लेस ओनली वन हायड्रोजन बाय वन हॅलोजन. आता आपण ह्यांचे एक एक एक्झाम्पल घेऊ. सपोज वी आर हॅविंग द एक्झाम्पल ऑफ द अल्केन. मग अल्केनचं आपण एक्झाम्पल घेऊया इथे. इथे इट इज हॅविंग द फॉर्म्युला CH3 सिंगल बॉन्ड CH3. फ्रॉम दिस इथेन इफ वी विल रिप्लेस वन हायड्रोजन, then it will be CH3CH2, and one halogen we will replace. Suppose आपण आता chlorine replace केला तर तिथे हा compound झाला CH3CH2Cl, and this is called as the mono halogen derivative of alkanes. हा झाला mono halogen derivative. Same way समजा मी alkene चा example घेतला. ज्या alkene चा example, simplest example आपण सगळ्यांनी घेतलं ते म्हणजे ethene चा. From this ethene molecule, now I am going to replace one hydrogen by one halogen. समजा मी bromine ने replace केला तर हा जो compound आहे त्याचा formula आहे CHBr double bond CH2. This is called as the monohalogen derivative of alkene. In the same manner, suppose I am taking the example of the alkyne. The simplest example it is ethyne. The simplest example आहे ethyne.
ह्या इथाइन मधला आता एक हायड्रोजन काढून आपण त्याच्या ऐवजी समजा रिप्लेस केलेला आहे आयोडीन, तर हा जो कंपाउंड आहे दिस इज कॉल्ड ऍज मोनो हायड्रोजन डेरिवेटिव्ह ऑफ अल्काइल। म्हणजे इथला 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 कुठलाही एक हायड्रोजन जेव्हा एका हॅलोजनने रिप्लेस केला जातो तेव्हा त्याला म्हणायचं मोनो हायड्रोजन डेरिवेटिव्ह। Now what about the aromatic compounds? Suppose we are taking the simplest example of the benzene, and from benzene if we will replace one hydrogen by one halogen, then this is the example of the monohalogen derivative of the benzene. Madhe yanchi naav kay kay asnar ahe baka, this is called as chloroethane. Naav kay ahe chloroethane. This is bromoethane. ब्रोमोइथीन, दिस इज आयोडो इथाइन, इजंट इट आयोडो इथाइन, वेयर एज दिस इज नोन एज फ्लूरो फ्लूरोबेंजीन। ओके, सो ऑल दीज आर द मोनोहैलोजन डेरिवेटिव। मग तुम्हाला सगळ्यांना लक्षात आलं असेल की जेव्हा आपण हॅलोजन डेरिवेटिव्ह कन्सिडर करतो तेव्हा ते हायड्रोकार्बनचे डेरिवेटिव्ह असू शकतात, आणि हायड्रोकार्बनचे डेरिवेटिव्ह असताना परत हॅलोजनच्या संख्येवरनं त्यांचा आपण फर्दर सबडिव्हिजन करू शकतो, ज्यात आपण मोनो हॅलोजन, डाय हॅलोजन, ट्राय हॅलोजन अशा पद्धतीने ते क्लासिफिकेशन करू शकतो। आता हा पहिला क्लास आपण बघितलेला आहे मोनो हॅलोजन डेरिवेटिव्ह। नाउ इफ वी आर गोइंग टू रिप्लेस द टू हायड्रोजन बाय टू हॅलोजन आयटम्स वी विल गेट द डाय हॅलोजन डेरिवेटिव्ह, वेअर वी विल से दॅट the dihalogen derivatives are those derivatives where we are going to replace two hydrogen atoms by the two halogen atoms. Ata apan itla example ghe, suppose I am going to take the example of the ethane. Ethane jeva apan ghetlo tevha ya ethane madhe saha hydrogen tya paiki ata ya ला एक आपण रिप्लेस केला होता क्लोरीनने, अजून एक इथला पण आपण रिप्लेस करूया क्लोरीनने, आणि मग आता हा जो कंपाऊंड झाला तो झाला 1,2 डाय क्लोरोइथेन, अँड दिस इज द एक्झाम्पल ऑफ डाय हॅलोजन डेरिवेटिव्ह। हा एक्झाम्पल झाला कशाचा, डाय हॅलोजन डेरिवेटिव्हचा। मोनो हॅलोजन डेरिवेटिव्ह, डाय हॅलोजन डेरिवेटिव्ह सेम गेली, तीन हॅलोजन्स प्रेझेंट असतील तर त्यांना आपण म्हणणार ड्राय हॅलोजन डेरिवेटिव्ह। समजा चार हायड्रोजन आपण रिप्लेस केले तर ते असतील टेट्रा हॅलोजन डेरिवेटिव्ह। सो दिस इज अबाउट द क्लासिफिकेशन डिपेंडिंग ऑन द नंबर ऑफ हॅलोजन ऍटम्स। सो द डिफरंट टाईप ऑफ द हॅलोजन डेरिवेटिव्ह दे विल बी कन्सिडर्ड ॲज मोनो हॅलोजन, डाय हॅलोजन, ट्राय हॅलोजन अँड टेट्रा हॅलोजन डेरिवेटिव्ह। Again, we can have the different type of the derivative of alkanes, alkenes, alkynes and the aromatic compounds. So, here the classification of the halogen derivatives, it may be done on the two different type of the bases, either on the type of the hydrocarbon or we may consider on the type of the, sorry, the number of the halogen atoms. Where we are saying that depending on the number of halogen atoms, we may classify them as monohalogen, dihalogen, trihalogen and tetrahalogen derivatives. Okay. Now friends, we will deal with the monohalogen derivatives of the hydrocarbons. When we are talking about the monohalogen derivatives, we are saying that there are six different classes of the monohalogen derivatives where only one halogen is present, but every time the type of the carbon atom to which it has been attached, if it is different, then the different names they have been given to those monohalogen derivatives. Hydrocarbon कोणता आहे ते पण बघितलेलं आहे की तो वेगवेगळ्या प्रकारचा असू शकतो, आणि हॅलोजन तो पण वेगवेगळ्या प्रकारचा असू शकतो, प्लस आपण हॅलोजनची संख्या ती पण कमी किंवा जास्त असू शकते, एक किंवा त्यापेक्षा जास्त असू शकते हे बघितलेलं आहे।
त्यापैकी आता फक्त आपण एम्फसाइज करतोय मोनो हॅलोजन डेरिव्हेटिव्ह्ज ज्यात एकच हॅलोजन प्रेझेंट असणार. आता हा जो एकच हॅलोजन प्रेझेंट असणार आहे त्याचे सहा वेगवेगळे क्लासेस आपण केलेले आहेत. त्यातला पहिला जो क्लास आहे तो सगळ्यात सिम्पलेस्ट क्लास आहे, दी कंपाउंड्स दे आर कन्सिडर्ड ॲज दी अल्काइल हॅलाइड्स. दीज मोनो हॅलोजन डेरिव्हेटिव्ह्ज दे आर कन्सिडर्ड ॲज दी मोनो हॅलोजन डेरिव्हेटिव्ह्ज ऑफ दी अल्केन्स विच मे बी शॉर्टली कन्सिडर्ड ॲज हॅलो अल्केन्स. मग हे जे कंपाउंड्स आहेत ज्यांच्यामध्ये एकच हॅलोजन प्रेझेंट आहे आणि आपण जो हायड्रोजन रिप्लेस केलेला आहे तो रिप्लेस केलेला आहे अल्केन्समधला. मग अल्केन्समधला एक हायड्रोजन एका हॅलोजनने रिप्लेस करून मिळणारे जे कंपाऊंड आहेत त्यांनाच आपण हॅलो अल्केन्स असं म्हटलेलं आहे किंवा त्यांनाच आपण अल्काइल हॅलाइड्स याही नावाने ओळखतो. मग आता इथे मी जे एक्झाम्पल घेतलेलं आहे ते मी जनरल एक्झाम्पल लिहिले. इथेनचा हा डेरिव्हेटिव्ह आपण घेतलेला आहे CH3CH2X. जेव्हा आपण हॅलो अल्केन्स रिप्रेझेंट करत असतो तेव्हा ते जनरली RX या फॉर्मॅटमध्ये रिप्रेझेंट केलेले असतात अल्काइल हॅलाइड्स. आता ह्या अल्काइल हॅलाइड्सच्या बाबतीत लक्षात ठेवा, ऑलवेज द हॅलोजन विच इज अटॅच्ड टू द कार्बन, द टाईप ऑफ द कार्बन ॲटम इट इज SP3. हा जो टाईप ऑफ कार्बन ॲटम आहे तो आहे SP3 कार्बन, म्हणजे सिंगल बॉन्डवाला कार्बन. आणि असा SP3 हायब्रिडाइज्ड कार्बन आणि हॅलोजन जेव्हा प्रेझेंट असतो तेव्हा त्यांना आपण हॅलो अल्केन्स असं म्हणतो. आणि हे अल्केनचे डेरिव्हेटिव्ह आहेत हे लक्षात ठेवायचं आहे, म्हणजे अल्केनमधला एक हायड्रोजन आपण रिप्लेस करतो. मग हे तीन प्रकारचे असू शकतात डिपेंडिंग ऑन द टाईप ऑफ दी X. मग तो एक्स कुठला कुठला असू शकतो, तर क्लोरीन असू शकतो, ब्रोमीन असू शकतो आणि आयोडीन असू शकतो. इथे मी फ्लोरीन सांगितलेलं नाही कारण फ्लोरीन हा एक्सप्लोजिव्ह टाईपचे हॅलो अल्केन्स तयार करतो, म्हणून जनरली आपण फ्लोरीनचा उल्लेख करत नाही. पण अल्काइल क्लोराईड्स, अल्काइल ब्रोमाइड्स आणि अल्काइल आयोडाइड्स असे तीन टाईप तिथे असू शकतात. ह्या हॅलो अल्केन्सच्या बाबतीमध्ये परत त्यांचं फर्दर सबडिव्हिजन आपल्याला करता येईल. ते कशा पद्धतीने करता येईल, द कंपाउंड दे आर फर्दर सबडिवाइडेड इन टू थ्री टाईप्स. वन कॉल्ड ॲज दी प्रायमरी अल्काइल हॅलाइड्स, दी अनदर दे आर कॉल्ड ॲज द सेकंडरी अल्काइल हॅलाइड्स अँड दी थर्ड वन दे आर नोन ॲज द टर्शरी अल्काइल हॅलाइड्स. मग आता हे प्रायमरी, सेकंडरी आणि टर्शरी काय असू शकतात, तर ज्या तुम्ही लक्षात ठेवायचं की जेव्हा आपण प्रायमरी कार्बनचा हायड्रोजन सबस्टिट्यूट करणार आहोत हॅलोजनी तेव्हा त्याला म्हणायचं प्रायमरी अल्काइल हॅलाइड. जसं की समजा आपण हे उदाहरण घेतलेलं आहे ज्याच्यामध्ये कार्बनची संख्या इथे जर आपण बघितली तर ही अशा पद्धतीने वेगवेगळ्या टाईपचे हे कार्बन इथे प्रेझेंट असू शकतात. ज्या जर आपण आता कार्बनला नंबरिंग द्यायचं ठरवलं तर समजा मी म्हटलं 1, 2, 3, 4, 5, 6 आणि 7 कार्बन एकूण इथे आहे. त्यापैकी जे टर्मिनल कार्बन ॲटम आहे, टर्मिनल म्हणजे कुठले कुठले, तर इथे तुम्ही कन्सिडर करू शकता कार्बन नंबर 1, कार्बन नंबर 5, कार्बन नंबर 4, कार्बन नंबर 6 आणि कार्बन नंबर 7. म्हणजे जिथे जिथे CH3 ग्रुप आले हे सगळे हे कोणत्या टाईपचे कार्बन आहेत, ऑल दीज आर कन्सिडर्ड ॲज प्रायमरी कार्बन. अँड इफ यू आर गोइंग टू रिप्लेस द हायड्रोजन ॲटम ऑफ सच प्रायमरी कार्बन बाय द हॅलोजन देन द डेरिव्हेटिव्ह दे विल बी कॉल्ड ॲज दी प्रायमरी अल्काइल हॅलाइड्स. मग प्रायमरी अल्काइल हॅलाइड्स हे कोणते कंपाऊंड असतात की ज्यांच्या एंडिंगला कुठेतरी कोणतं स्ट्रक्चर येतं CH2X अशा पद्धतीचं स्ट्रक्चर येतं. मग इथे इथाइल क्लोराईड, इथाइल ब्रोमाइड ह्याच्यासारखे उदाहरण आपण घेऊ शकतो प्रायमरी अल्काइल हॅलाइड्स. नाउ व्हॉट अबाउट द सेकंडरी अल्काइल हॅलाइड. सेकंडरी अल्काइल हॅलाइड्स आर दोज अल्काइल हॅलाइड्स वेअर वी आर हॅविंग द अटॅचमेंट ऑफ द हायड्रोजन टू सेकंडरी कार्बन. आता सेकंडरी कार्बन आपल्याला माहिती पाहिजे, असा कार्बन जो किती कार्बनला जोडलेला आहे, इट इज अटॅच्ड टू ओनली टू कार्बन. मग आता इथे एक नंबरचा कार्बन सेकंडरी नाही आहे, दोन नंबरचा कार्बन सेकंडरी नाही आहे, तीन नंबरचा कार्बन पण सेकंडरी नाही आहे आणि एच द्यावा लागेल. तीन नंबरचा कार्बन पण सेकंडरी नाही आहे आणि चार नंबरचा कार्बन पण नाही आहे, पाच नंबर सांग तर नाही आहे, म्हणजे इथे एकही कार्बन हा सेकंडरी कार्बन नाही.
the secondary carbon dioxide ka a carbon which is attached to only two carbon atoms. So फक्त दोन carbon ला जोडलेला आहे असा carbon. इथे मी प्रोपेनचं एक्झाम्पल घेतलं. प्रोपेनच्या एक्झाम्पल मधला हा दोन नंबरचा कार्बन हा आहे सेकंडरी कार्बन. सच सेकंडरी कार्बन इफ इट इज रिप्लेस्ड विद वन हायड्रोजन देन वी आर हॅविंग द कंपाउंड टू क्लोरो प्रोपेन ऍज द एक्झाम्पल ऑफ सेकंडरी अल्काइल हॅलाइड. हे एक्झाम्पल झालं सेकंडरी अल्काइल हॅलाइडचं. इन केस ऑफ सेकंडरी अल्काइल हॅलाइड यू विल हॅव the structure CHX where remaining two valences of the carbon are satisfied with the carbon atoms one hydrogen and one halogen. Asha type cha structure asel tar te asta secondary alkyl halide. Okay, what about the tertiary alkyl halide? Tertiary alkyl halide cha babat apan bolto ki tertiary carbon. Mag tertiary carbon kay asto? Tar asa carbon jo teen bajuni carbon ला अटॅच झालेला असतो. आता हे एक्झाम्पल मी घेतलंय त्याच्यामध्ये एक दोन तीन आणि चार कार्बन आहेत. त्यातला हा जो मधला कार्बन आहे तो आहे टर्शरी कार्बन. तर टर्शरी कार्बन वेर वी आर सेइंग दॅट दिस इज द एक्झाम्पल ऑफ टर्ट ब्युटाइल क्लोराईड ऑर यू मे से दॅट दिस इज द एक्झाम्पल ऑफ टू क्लोरो टू मिथाइल प्रोपेन अँड दिस एक्झाम्पल ऑफ टू क्लोरो टू मिथाइल प्रोपेन इज द एक्झाम्पल ऑफ दी टर्शरी अल्काइल हॅलाइड. In case of tertiary alkyl halide, we are having three carbon branches and one halogen. Okay, so the tertiary alkyl halides are also called as third degree alkyl halide. ह्यांच्यासाठी अजून आपण काही टर्म्स वापरू शकतो. द प्रायमरी अल्काइल हॅलाइड विल बी कॉल्ड ॲज फर्स्ट डिग्री अल्काइल हॅलाइड. द सेकंडरी अल्काइल हॅलाइड्स आर कॉल्ड ॲज सेकंड डिग्री अल्काइल हॅलाइड्स. वेर ॲज द टर्शरी अल्काइल हॅलाइड्स आर कॉल्ड ॲज थर्ड डिग्री अल्काइल हॅलाइड्स. हे सगळे अल्केनचे डेरिवेटिव आहेत. दी हॅलो अल्केन्स ऑर दी अल्काइल हॅलाइड्स डिपेंडिंग ऑन द टाइप ऑफ द कार्बन ॲटम आर फर्दर सबडिवाइडेड ॲज primary, secondary and tertiary alkyl halide. So hope you have understood the type of the alkyl halides. Teen type apan tyanche sangle. Ata ithe pudhche type parat ekda explain karte. Ja apan hye je panch type sangtoy tya panch type madhe apan panch vegvegya terms vaparlele ahet. The first term which we have used that is allylic halide. What are the allylic halides? The allylic halides are those alkyl halides in which though the halogen is attached to the sp3 hybridized carbon, sp3 hybridized carbon, but that sp3 hybridized carbon is again attached to a sp2 hybridized carbon. So ha allylic alkyl halide ahe. Tya allylic halide madhe apla हॅलोजन अटॅच झालेला आहे sp3 कार्बनला. पण त्याच्या शेजारी लगेचच कार्बन कार्बन डबल बॉन्ड प्रेझेंट आहे म्हणजेच sp2 हायब्रिडाइज्ड कार्बन प्रेझेंट आहे. सो दोज हॅलाइड्स ऑर मोनोहॅलोजन डेरिवेटिव्ह वेअर वी आर हॅव्हिंग द अटॅचमेंट ऑफ द हॅलोजन टू अ sp3 हायब्रिडाइज्ड कार्बन विच इज नेक्स्ट टू द sp2 हायब्रिडाइज्ड कार्बन. ओके, मग अल्लिक हॅलाइड्सच्या बाबतीमध्ये त्यांचं स्ट्रक्चर किंवा जनरल फॉर्म्युला इथे आपण लिहिलेलं आहे CH2 डबल बॉन्ड CH2X. समजा आपण इथे क्लोरीन प्रोटीन सारखा हॅलोजन अटॅच केला असता तर इथे ह्या कंपाऊंडचं स्ट्रक्चर हे झालं असतं CH2 डबल बॉन्ड CH2C. ओके, सो दिस इज द अल्लिक हॅलाइड्स मोनो हॅलोजन डेरिव्हेटिव्ह. आता त्याच पद्धतीचे पुढच्या टाईपचे आहेत. आता इथे ओपन चेन आहे आणि ओपन चेनमध्ये CH2X स्ट्रक्चर आहे. त्याच्याऐवजी समजा ती ॲरोमॅटिक रिंग असेल आणि तिथे CH2X म्हणजे परत इथे सेम थिंग आपण सांगणार आहोत. द हॅलोजन इज अटॅच्ड टू द sp3 हायब्रिडाइज्ड कार्बन बट द sp3 हायब्रिडाइज्ड कार्बन इट इज अगेन अटॅच्ड टू द बेंझिन रिंग दॅट इज ॲरोमॅटिक रिंग. जर प्रेझेंट असेल म्हणजेच परत sp2 हायब्रिडाइज्ड कार्बनला अटॅच झालेला रिंग टाईपचं स्ट्रक्चर असेल तर त्यांना आपण म्हणणार बेंझाइलिक हॅलाइड्स. ओके,
Okay, so here we have said that the allylic and benzylic, they are similar, having the attachment of halogen to a sp3 hybridized carbon, but they are attached to either the sp2 or double bonded structure or aromatic ring. Aromatic ring to a double bonded structure. हे लक्षात ठेवायचंय. ह्या दोघांच्या बाबत तिसरा टाइप आपण सांगणार आहे तो विनाइली हॅलाइड्स. मग आता हे जे विनाइली हॅलाइड्स आहेत त्यांनाच आपण हॅलो अल्किन्स पण म्हणतोय. ज्या आता इथे जर स्ट्रक्चर तुम्ही नीट बघितलं असेल तर इन केस ऑफ विनाइली हॅलाइड्स द हॅलोजन इज अटॅच्ड टू अ कार्बन विच इज sp2 हायब्रिड. आता डायरेक्टली हा जो हॅलोजन आहे तो नेक्स्ट टू कार्बनला अटॅच नाहीये, तर तो कशाला अटॅच झालेला आहे, sp2 हायब्रिडाइज्ड कार्बनला अटॅच झालेला आहे. मग अशा पद्धतीने हे जे कंपाऊंड्स आहेत त्यांना आपण हॅलो अल्किन्स असे म्हणू शकतो. हॅलो अल्किन्स और विनाइलिक हॅलाइड्स आर दोज हॅलाइड्स वेअर द हॅलोजन इज अटॅच्ड टू द sp2 हायब्रिडाइज्ड कार्बन. आता हॅलो अल्काइन्सच्या बाबतीत आपण म्हणणार आहोत, हॅलो अल्काइन्स आर दोज कंपाऊंड्स वेअर द हॅलोजन इज अटॅच्ड डायरेक्टली टू द ट्रिपली बॉन्डेड कार्बन आयटम. मग ट्रिपली बॉन्डेड कार्बन आयटम असेल तर त्याचा हायब्रिडायझेशनचा टाईप लक्षात ठेवा, तो असतो sp. आणि अशा sp हायब्रिडायझ्ड कार्बनला जेव्हा हायड्रोजन अटॅच झालेला असेल तेव्हा ते असतात हॅलो अल्काइन्स. ओके, सो हॅलो अल्काइन्स आर दोज कंपाउंड्स वेअर द हॅलोजन इज अटॅच्ड डायरेक्टली टू अ sp हायब्रिडाइज्ड कार्बन. आणि शेवटचा एक टाईप आपण बघणार आहोत तो म्हणजे हॅलो अरिन्स, वेअर वी आर सेइंग दॅट द हॅलोजन इज डायरेक्टली अटॅच्ड टू द ॲरोमॅटिक रिंग कार्बन ॲटम. ॲरोमॅटिक रिंगमध्ये जे सहा कार्बन आपण बेंझिनच्या रिंगचे कन्सिडर करतो त्यापैकी एखाद्या कार्बनचा हायड्रोजन जेव्हा हॅलोजनने रिप्लेस होतो आणि तो डायरेक्टली हॅलोजन रिंगला अटॅच झालेला असतो तेव्हा त्या कंपाऊंड्सला आपण म्हणतो हॅलो अरिन्स. सो दिस वॉज द क्लासिफिकेशन ऑफ द मोनो हॅलोजन डेरिव्हेटिव्ह. मोनो हॅलोजन डेरिव्हेटिव्हचे हे मी सहा क्लास तुम्हाला सांगितलेले आहेत, ते तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आले असतील. आपण हा पार्ट इथेच थांबवतोय. सगळ्यांनी हे सगळं क्लासिफिकेशन बोर्डवरती जसं दिलेलं आहे तसं तुमच्या नोटबुकमध्ये उतरून काढायचं आहे. आपण ह्याबद्दल नंतर डिस्कस करूया. सो टिल देन थँक्यू.